हरे कृष्ण। हरे कृष्ण हेमा माता जी, तुम सूर कोरिया था प्रभु जी। हरे कृष्णा। श्री कृष्णदास कविराज गोस्वामी रचित तुलसी आरती सांगतस। वृंदाय तुलसी देव्याय प्रियाय केशवस्य च विष्णु भक्ति प्रदे देवी सत्यवते नमो नमः। वृंदाय तुलसी देव्याय प्रियाय केशवस्य च विष्णु भक्ति प्रदे देवी सत्यवते नमो नमः। वृंदाय तुलसी देव्याय प्रियाय केशवस्य च विष्णु भक्ति प्रदे देवी सत्यवते नमो नमः। नमो नमः। तुलसी कृष्ण प्रेयसी
राधा कृष्ण सेवा पाब्यो यही अभिलाषी नमो नमः तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः जे तुम्हार शरण लोए तारा वंश पूर्ण होए कृपा कोरी कोरो तारे वृंदावन वासी नमो नमः तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः मोरे ये अभिलाष विलास कुंज दियो वास नयने हरि बो सदा जुगल रूप राशि नमो नमः तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः यही निवेदन ठरो साखीर अनुगत करो सेवाधिकार दियो करो निज दासी नमो नमः तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः दीन कृष्ण दासे कोए यही जिना मोरा होए श्री राधा गोविंद प्रेमे सदा जिन वासी नमो नमः तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नमः राधा कृष्ण सेवा पाब्यो यही अभिलाषी नमो नमः यानि कानि च पापानि ब्रह्म हत्यादिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणा पदे पदे यानि कानि च पापानि ब्रह्म हत्यादिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणा पदे पदे हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे जय तुलसी महारानी जय तुलसी महारानी जय तुलसी महारानी जय तुलसी महारानी जय वृंदे देवे जय वृंदे देवे जय वृंदे देवे जय वृंदे देवे जय तुलसी महारानी की जय जय वृंदावन महारानी की जय हरे कृष्णा
Hare
जय राधा माधव कुंज बिहारी जय राधा माधव कुंज बिहारी यशोदानंदन ब्रजजन रंजन यशोदानंदन ब्रजजन रंजन यमुना तीर बनचारी यमुना तीर बनचारी जय राधा माधव कुंज बिहारी गोपी जन वल्लभ गिरिवरधारी गोपी जन वल्लभ गिरिवरधारी यशोदानंदन ब्रजजन रंजन यशोदानंदन ब्रजजन रंजन यमुना तीर बनचारी यमुना तीर बनचारी जय राधा माधव कुंज बिहारी जय राधा माधव कुंज बिहारी जय परमहंस परिव्राजकाचार्य जय अनंत कोटि वैष्णव की जय रामाचार्य श्री हरिदास ठाकुर की जय प्रेम से कहो श्री कृष्ण श्री राधा कृष्ण भो गोपनाथ श्याम कुंड राधा कुंड वृंदावन धाम की जय नवदीप धाम की जय गंगा माई की जय यमुना माई की जय द्वारका धाम की जय स्वामी भक्तवृंद की जय और ग्लोरी टू और ग्लोरी टू थैंक यू वेरी मच Hare
हरे कृष्णा. हरे कृष्णा सगळ्यांचे स्वागत आसा आयच्या भगवद्गीता दिसा सेशनांतू. आमका फर्स्ट चरडो आले तुकुनु 12 अध्याय ताचे पठन ऐकूया. ताचे श्लोक 10 चरडू ಒಟ್ಟು ಕೋರ್ನು 2 श्लोक म्हणून आसाची. ताजी फुडें प्रार्थना प्रभु आमगेले बालोत्सव चेल्ली ती त्या चेडवाक अक्का अँकर जावन आमकां कोण कसं करता म्हणून सांगून दिवचें वता स्पश्ट. आमगेलो टू आयचे स्पीकर आईल आसाची तांणी आयकता आसाची तुमी श्लोक सांगिल्ले. प्रार्थना प्रभु तू येवी येता मो सांगू. हरे कृष्णा. स्टार्ट करीत. हरे कृष्णा. हरे कृष्ण. सगळ्यांक स्वागत भगवद गीता in 20 days as it is. हे प्रोग्रामाक तुमका सगळ्यांक स्वागत. हांव प्रार्थना डी प्रभु. आज चॅप्टर 12 भक्ति योग डिवोशनल सर्विस श्लोक रिसाइट करचाक पुरा चरडू येतांती. स्वाहा अक्का, स्वादा अक्का, अपूर्वा अक्का, श्रीकला अक्का, सनया अक्का आणि मीरा अक्का, प्रथमण्णा आणि सिद्धांतण्णा आणि युवराजण्णा आणि वरदराजण्णा तुमका वेलकम करून बेस्ट विशेस सांगूक हावायली. आमका बालोत्सव क्लासांतून हे श्लोक शिकिले. श्री प्रहलाद उवाच कौमार आचरेत् प्राज्ञो धर्मान् भागवतामिह दुर्लभं मानुषं जन्म तदप्यध्रुवमर्थदं. प्रहलादु गुरुकुल आशिल्ले. फ्रेंड्स सांगत की ये इत्याक आम्ही सान असतनाची देवाल भक्ती करूक शुरू करका. इत्याक म्हळ्यारी मनुष्य जन्मांतू श्रेष्ठ जल्लारी शाश्वत नाही आणि फास्ट जन्म मेळचे कष्ट म्हणू. ओके आणि वेळ करनशी रिसाइटेशन स्टार्ट करूया. हरे कृष्णा. हरे कृष्णा. बारी लायक जावन सांगिलास प्रार्थना. मधुपती प्रभु अनंतराग प्रभुजी ऑलरेडी लॉन्ग जालेल आसाची. प्लीज तांकां को होस्ट करयाची. दोन्ही मोबाईल ओपन आसा. अत ध्यानं शान्ताकारं अत ध्यानं शान्ताकारं मृगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं यं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतः स्तुवन्ति दिव्यैस्तवै वेदे साङ्गपदकर्मोपनिषदेर्गायन्ति यं सामगाः ध्यानावस्थितगतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुषुरासुरगणा देवाय तस्मै नमः. श्रीगुरुभ्यो नमः. अर्जुन उवाच एवं सततयुक्ताये भक्ता स्वां पर्युपासते एकापक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमाः. श्रीभगवानुवाच मय्यावेशमनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेता
ते मे युक्ततमा मताः। हरे कृष्ण। ये त्वक्षरं निर्देशम् अव्यक्तं पर्युपासते सर्वत्र गमचिन्त्यं च कुटस्थम् अचलं ध्रुवम् सन्नियम्येन्द्रियग्रामं सर्वत्र समबुद्धयः ते प्राप्नुवन्ति मामेव सर्वभूतहिते रताः। क्लेशोऽधिकतरस्तेषाम् अव्यक्तासक्तचेतसाम् अव्यक्ता हि गतिर्दुःखम् देहवद्भिरवाप्यति ये तु सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्पराः अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते। तेषामहं समुद्धर्ता मृत्युसंसारसागरात् भवामि न चिरात् पार्थ मय्यावेशितचेतसा मय्येव मन आदस्व मयि बुद्धिं निवेशय निवशिष्यसि मयि एव अत ऊर्ध्वं न संशय। अत चित्तं समादातुं न शक्नोषि मयि स्थिरम् अभ्यासयोगेन ततो मामिप्राप्तुं धनञ्जय अभ्यासेऽप्यसमर्थोऽसि मत्कर्म परमो भव मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि। आप्रक्षोत्सि कर्तुं मद्योगमश्रितः सर्वकर्म फलत्यागं ततः कुरु यतात्मवान् श्रेयो हि ज्ञानम् अभ्यसाज् ज्ञानाध्यानं विशिष्यते ध्यानात् कर्मफलत्यागात् चान्तिरनन्तरम् अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्रः करुण एव च निर्ममो निरहङ्कारः समदुःखः सुखक्षमी सन्तुष्टः सततं योगी यतात्मा दृढनिश्चयः मय्यर्पितमनो बुद्धिर् यो मद्भक्तः स मे प्रियः। यस्मानो द्विजते लोको लोकानो द्विजते च यः हर्षामर्ष भयोद्वेगैर्मुक्तो यः स च मे प्रियः अनपेक्ष शुचिर्दक्ष उदासीनो यतः सर्वारंभ परित्यागी यो मद्भक्त स मे प्रियः। हरे कृष्ण। यो न हृष्यति न द्वेष्टि न शोचति न काङ्क्षति शुभाशुभ परित्यागी भक्तिमान्यः स मे प्रियः समशत्रौ च मित्रे च तथा मानापमानयोः शीतोष्ण सुख दुःखेषु समसङ्गविवर्जितः तुल्यनिन्दास्तुतिर्मौली सन्तुष्टो येन केनचित् अनिकेन स्थिरमतिः भक्तिमान्यः स मे प्रियः ये तु धर्म्यामृतमिदं रतोक्तं पर्युपासते श्रद्धादानापत्परमा भक्तास्ते अतीव मे प्रियाः। हरि बोल हरे कृष्णा। हरे कृष्ण. सगळे चेडवान गोमटे म्हळे. आता हिज ग्रेस अनंतराघव प्रभुजी तुमगेलोटू स्पॉटलाइट करता असा 5 जणा लोटू मधुपति प्रभु 5 जणा स्पॉटलाइट करूया अथवा
प्रभुजी आणि पूरा बालोत्सव स्टुडंट्स हर ग्रेस रसवती माधवी माताजी नैनी सखी चरण कोण काढच्या चरडू क्लास तंगिल वीडियो ऑन असवाय तंगेल वीडियो ऑन असा भागवत पुराण म्हणलंतू असं रसवती ओके ओके थँक्यू भारी भारी लाईक म्हणला सगळ्यांना श्लोक व्हेरी गुड एक्सलंट तुमगेल सगळं श्लोका रिसायटेशन ऐकून मग दिसता तुम्ही गेले लेक्चर बंद कर तुमगेले लेक्चर ऐकू का अशी दिसता आता तुम्ही लेक्चर दिया तेव्हा ऐकता हा तुमगेले भक्ती आणि तुमगेले इथले इनोसेंट रिसायटेशन ऑफ भगवद्गीता ऐकून म्हाका एकदम नम्र जाल्ला म्हणजे तसं थँक्यू व्हेरी मच विशेष करून तुमगे ल्हान म्हाका स्पेशल ग्रॅटिट्यूड आणि वेल विशेष इतलं ऐकून तुम्ही सांग चढला आमकां ट्रेनिंग दिला तशींची बाल उत्सव टीम तांगेला धन्यवाद व्यक्त करता कारण की सांग चढू आमकां इतले इझी ना ट्रेन करच्याक ते आयचे जनरेशन तू आयचे जनरेशन तू लोक इतले डिस्ट्रॅक्टेड असतात तुम्ही लाईक करून तांकां ट्रेन केला मस्ती आभार तुमगेले सगळ्यां खातीर एक पंत आमी हरी बोलूलो हवे हरी बोल हरी बोल हरी बोल थँक्यू व्हेरी मच हरे कृष्ण हरे कृष्णा थँक्यू व्हेरी मच प्रभुजी किरण कृष्ण पडियार प्रभू तुमका मुखार सुनोर येता हरी बोल थँक्यू पूरा चढवा प्रार्थना प्रभू या करनी प्रार्थना प्रभू स्पॉटलाइट करनी प्रार्थना प्रभू वॉज द बेस्ट इतले चांग कोर इतले चंदायर आणि तू लाईक करून ती सांगला लास्ट टाइम तू सांगला आता वेळ घेना आता आपण सुरू करूया इट वॉज सो नाइस अँड सो इनोसेंट थँक्यू काही प्रार्थना प्रभू very good thank you very much I think you should always be the host now हरे कृष्णा कितना रे 15 5 ಹರೇ ಕೃಷ್ಣ हरे कृष्णा ಹಂಗ ಇಲ್ಲೆಲ್ಲ ಸಕಡ ಜನಕ್ಕೆ ಮೇಲೆ ನಮಸ್ಕಾರ ಭಾಗವತ ಪುರಾಣ ಕಂಕನಿ ಟೀಮ್ ऑन behalf of भागवत पुराण कंकनी टीम सगळ्यांना नमस्कार आज ही आम्ही 12th चॅप्टर भगवत गीता डिस्कस करू होताई त्याच्या पुढे एक गीता महात्म्यांतून 6th वर्स एक आय वुड लाईक टू रिसाइट सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपाल नंदना पार्थो वत्स सुधीर भोक्ता दुग्धम गीतामृतम महत हाच्या अर्थ होती म्हळ्यार सर्ग उपनिषद एक गाय जन लेक्किದ್ದಾರೆ ते गायी दूध कडचो कोण की श्रीकृष्ण नंदाल पूत अर्जुन एक वर्षत सन एक स्मॉल काफ ते गायेने दूध इतकी अमृत समान जानसने गीत त गायेने दूध ते कोण की पित्ता ते भक्त जन त पित्ताई कोणा की चांग बुद्धी अस ते भक्त जन त ते गीता अमृत समानसन गीता पान करताई आम्ही लास्ट सेशन अंतू 11th चॅप्टर आम्ही डिस्कस केना मथुरा माताजीना वंडरफुली एक्सप्लेन केना तंतु एक 2 पॉइंट हांव शेअर करू लेखिता ते क्लासांत होऊन तंतु भगवद्गीता अंतू ते 11th चॅप्टर ना अर्जुन कृष्णाली गीता म्हाका विराट रूप चोवंका पळोवंका म्हणून तो कृष्ण विराट रूप दाखयता तळी ते तंतु एक लेसन लर्न आसा आमकां म्हणला फाल्यां कोणेय आमकां आमी भगवंत तो म्हणून हंगून येताय जाल्यार कोणेय पण फॉल्सली क्लेम करताय जाल्यार तुमकां आमकां निंगू येता तुका विराट रूप दाखोव जाता न्हय तसले आम्ही एक्सेप्ट करीन तुम्ही भगवंत म्हणून तो कृष्ण अर्जुना वाटेने प्रूफ कोण दाखयता म्हळ्यार की कृष्ण तो भगवंतू अँड कृष्णाक विराट रूप दाखोव जाता तो ते प्रूफ जाता मॅथ्स आमी हेंच प्रूफ म्हणून दाखयता न्हू तर तशी कृष्ण प्रूव करता की आम तर पूर्ण पुरुषोत्तम भगवान म्हणून सेकंड थिंग 11th चॅप्टर एंड डायरी अर्जुन एक्चुअली भय जाता अर्जुनाक भीमाकारम भयंकर अति भयंकर रूप दिकून अर्जुन भय जाता ने अर्जुन सांगता कृष्णा म्हाका तुगे 2 हात असेन ते वंडरफुल रूप दाखय म्हाका तेंचे चोवंका म्हणून तो अर्जुन कृष्ण फर्स्ट
विराट रूपाहून चतुर्भुज विष्णू रूप दाखयता तेंजानु 200 कृष्णा फॉर्म दाखयता तांतुहून इतिमाना कोरेत म्हळ्यारी ते आनी कृष्ण सांगता हे द्विभुज कृष्ण रूप इवन देवता साके चौक पळोक अति दुर्लभम हे ये रूप आगे भक्तांग मात्र ते प्यूर डिवोटीस मात्र ते रूप दी पूजता ये 2 पॉइंट्स हम शेयर करता आणि हम एक शॉर्ट हिज ग्रेस अनंतराघव प्रभु एक शॉर्ट इंट्रोडक्शन दिवू काम लिखिता मीर कर्तव्य तो हिज ग्रेस अनंतराघव प्रभु परम पूज्य राधानाथ स्वामी महाराजाला शिष्यत त्यांनी इस्कॉन चौपाटी सेवा करताय असं आता प्रेझेंटली प्रभुजी गोवर्धन कोवेलीच्या सेवा करताय असं प्रभुजी एक पोस्ट ग्रॅज्युएट तर कॉमर्स अँड इकॉनॉमिक्स मुंबई युनिव्हर्सिटीत होऊन आणि इस्कॉन आमचे फुडें आफ्टर कंप्युटर्स अँड रिलायन्स एनर्जी एक्सेट्रा MNC वर्क केलें आसा प्रभुजी इज अ व्हेरी यंग स्पीकर अँड सर्टिफाईड योगा प्रॅक्टिशनर प्रभुजी इव्हेंट मॅनेजमेंट एक्सेट्रा मध्ये सर्विसेस करताय असं मस्त कॉर्पोरेट प्रोग्राम्स केन्ने असं एस्पेशली भगवद्गीता बेसिस असेन लेक्चर्स वेस्टर्नर्स स्टुडंट्स योगा ग्रुप्स त्यांनी दिताय असं मस्त कॉर्पोरेट प्रोग्राम प्रभुजीना दिल्ली कोलकाता मुंबई दिने असं तर आज हिज ग्रेस अनंतराघव प्रभु आमकां वेलकम करे एक टाइम हरे कृष्ण महामंत्र चान कोन हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण ओवर टू प्रभुजी Hare Krishna. Can everybody hear me? Is it clear? Yes, Prabhu. Clear असा. Om Namo Bhagavate Vasudevaya. Om Namo Bhagavate Vasudevaya. Om Namo Bhagavate Vasudevaya. Om Ajnanatirmirandasya Jnananjanashalakaya Chakshurunmilitam Yena Tasmai Shri Gurave Namah. Namo Vishnupadaya Krishna Prasthaya Bhutale Srimate Bhaktivedanta Swami Niti Namine Namaste Saraswati Devi Gauravani Pracharine Nirvishesha Shunyavadi Paschatya Deshtarine Jai Sri Krishna Chaitanya Prabhu Nityananda Shri Advaita Gadadhar Shivasadi Gaura Bhaktavrinda Hare Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare Hare हरे कृष्ण आज गेले भगवत गीता रिसाइटेशन आणि भगवत गीता चॅप्टर ओव्हरव्ह्यू आणि तो आमगे स्वागत असो आमगे विशेष आभार आणि धन्यवाद भागवत पुराण कोंकणी आणि लाईक ऑर्गनाइज केलेले इव्हेंट्स तुमगेल मस्ती आभार असो तर आजही आम्ही श्रीमद भागवतम एक श्लोक सुरे उलोया नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर भगवती नैष्ठी. आम्ही हे भगवत गीता भागवतम आणि विंगड ग्रंथाचे कसला आम्ही असं करतो सती कित्याक की नित्यम भागवत सेवया अशी म्हणला. नित्यम भागवत सेवया केल्यावर कसं जाता नष्टप्रायेषु अभद्रेषु आमगेल जे हार्ट आणतो आमगेल जे हृदय आणतो जे कल्मश ते कल्मश नाश करता आणि देवाल प्रति भक्ती उत्पन्न जाता. तर आम्ही फर्स्ट भगवद्गीता इंट्रोडक्शनावर डिस्कशन केलेलं आहे. ताजे मागिरी अनेक लायक आमगेल स्पीकर्स असती आमगेल डिवोटी असती आणि आमची गेल्यान तू बारी लायक प्रवचन केला भारी लायक भगवद्गीताचे इन डेप्थ आमकां नॉलेज दिला. आणि आज ऍक्च्युली आमगेल श्रीमान राधाकुंड प्रभुजीले प्रवचन आशिल्ले आणि त्यांनी म्हाका रिक्वेस्ट केले आणि बिझी आशिल्ले जन्माष्टमी प्रिपेरेशन जावतो तर मुगेल भाग्य असो परत म्हाका तुमगेले संघ आणि तुमगेल सेव करची संधी मेळटली. तर भगवद्गीता आम्ही स्टार्टिंग दुखून एक ओव्हरव्ह्यू करूया. भगवद्गीता सूर जाता भगवद्गीताचे फर्स्ट श्लोक कसो श्लोक
धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सवः मामका पांडवास्तैव किमकुर्वत संजयः. या फर्स्ट श्लोकातून भगवद्गीता सुरू जाता तसं आणि या फर्स्ट श्लोकान तुझी धृतराष्ट्र धृतराष्ट्र सांगतास कसं सांगतास की मेगेल चेल्डुआ आणि ते पांडवाल चेल्डुआ आणि कुरुक्षेत्रात तो आयला. आता मुखार कसं झालंय ते सांगत. तर संजय एक क्वेश्चन निमगे तसं हा द फर्स्ट वर्स ऑफ द भगवद गीता म्हणजे फर्स्ट जे श्लोक गीता तो तांतो मागशी द फर्स्ट श्लोक ऑफ द गीता back the first श्लोक ऑफ गीता तांतो धृतराष्ट्र एकदम भिल्ला यस फियरफुल असल भय असता का की मिगेल चेल्डुआ कसं झालंय और तांगेल दोघांमध्ये युद्ध जात असं कसं झालंय आणि ताजे मागीर भगवद्गीता विंगड डिस्क्रिप्शन असं फर्स्ट चॅप्टर आणि तो कशी दोन आर्मीचे डिस्क्रिप्शन दिला कशी कौरवाचे डिफरंट कमांडर्स सोल्जर्स ताजे विषयी डिस्क्रिप्शन दिला आणि मागीर पांडवाचा डिस्क्रिप्शन दिला ताजे मागीर अगूर ते होल डिस्क्रिप्शन दिल मागीर कॅमेरा अर्जुना वयर येता आणि मागीर अर्जुन कृष्णाक सांगता हे पार्थ तुम्ही मिगेल जे रथ आसा ते मध्ये हाडयात मग पळो का कोण महारथी रथी महारथी आयलात आणि जेन्ना ते कॅमेरा अर्जुना वयर येता आणि अर्जुन ते कॅमेरा विंगड रथी महारथी तांगेल वयर घालता ताका एकदम कन्फ्युजन जाता ताका एकदम भंय सुरू जाता अरे मिगेलात जो भीष्म पितामह मिगेल गुरु मिगेल सकड रिलेटिव्स अन्य सकड सत्व आहे अंगेल वटू मग युद्ध करू का एक कन्फ्युजन एक बिविल्डरमेंट आणि एक भय सूर जाता अर्जुनाक आणि त्या भया निमित्त तागेले हात थरथर कापता ती तागेले हातातून धनुष्य तगू पडता अशी परिस्थिती तू तो देवाक कृष्णाक सांगता की हे कृष्णा तूच म्हाका सांग कसं करचें तेन्ना भगवद्गीतेचो दुसरो अध्याय सुरू जाता आणि त्या अध्यायान तू कृष्णाक जे दोटाय अर्जुन शिष्य रूपान तू शरणागत जायना ते देव कसले ताका ज्ञान दिना ताजे खातीर फर्स्ट स्टेप टू अप्रोच गॉड इज ह्युमिलिटी जे दोटाय आमी देवाक नमगना ती आणि देवाक पूर्ण तरे आमी देवावर विश्वास करून देवाक भक्ती करना ती ते आमकां जीवनांत देव कृपा मेळचे कश्ट आणि मागीर सेकंड चॅप्टरान तू देवाले आणि अर्जुनान डिस्कशन असो कशी सांख्य योगा विषयी सांगता मागीर थर्ड चॅप्टरान तू देव कर्म योगा विषयी सांगता कशी आमी सकड कर्म करता आणि मागीर फोर्थ चॅप्टरान तू ज्ञान योगा विषयी सांगता मागीर बुद्धी योगा विषयी सांगता मागीर सिक्स्थ चॅप्टरान तू देव अष्टांग योगा विषयी सांगता कशी एक मनशान यम नियम आसन प्रत्याहार ध्यान धारणा समाधी अष्ट अंग अष्ट योगा अष्ट लिम्स म्हणजे 8 लिम्स ऑफ योगा कशी आम्ही फॉलो करून समाधी आम्ही हे करता ते अर्जुनाक सांगला आणि मागीर इतले सकळ उलयल मागीर अर्जुन ना क्वेश्चन कसले अय्यो इतले डिफिकल्ट असो या प्रोसेस मेज्यान जायना अर्जुन म्हणटास इट इज सो डिफिकल्ट आय कॅनॉट डू इट म्हाका हे योगा सिस्टम पॉसिबल ना जंगला वचून मेडिटेशन करचे आणि माइंड कंप्लीट फोकस दवरचे हे सगळ्या सिच्युएशनान तू मस्ती कष्ट आसा हे मेज्यान जायना आणि तेन्ना कृष्ण कसं म्हणता अर्जुनाक योगिनां अपि सर्वेषां मद्गतान् अन्तरात्मनः श्रद्धावान् भजते यो मां मे युक्ता तमो मतः
अर्जुनाक कृष्ण म्हणता की सर्वश्रेष्ठ योगी कोण? रामदेव बाबा आहे की आणि कोण फेमस योगी असा वर्ल्डात तो आहे. सर्वश्रेष्ठ योगी कोण? जो निरंतर मिगेल स्मरण करता, मिगेल चिंतन करता तो आणि फुल फेथ, फुल श्रद्धान मिगेल भक्ती करता तो सर्वश्रेष्ठ योगी. तर ऑलरेडी कृष्णानं 6th चॅप्टरान तू सांगला भक्ती सर्वश्रेष्ठ असं. जाल्याली मुखार नेक्स्ट चॅप्टरान तू 7th चॅप्टरान तू परत देव स्वतः विषयी सांगता. हा कशी कसली आहे नॉलेज ऑफ द ॲब्सोल्यूट कोण सांगता. मागीर 8th चॅप्टरान तू कॅल्क्युलेशन ऑफ टाइम कशी एट द एंड ऑफ डेथ आम्ही कशी कसं करता आणि कशी अंतकालीच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम कशी आम्ही मरणा परिस्थितींतू आम्ही कशी देवा स्मरण करता. त्या जल मागीर 9th चॅप्टर येता. 9th चॅप्टरान तू देव मस्ती गुह्य ज्ञान सांगता, द मोस्ट कॉन्फिडेन्शियल नॉलेज. तू देव सांगता कशी आहे पूर्ण जग मिगेल अध्यक्ष तू असं मयाध्यक्ष प्रकृती सुयते सचराचरम. सक्कड मिगेल अध्यक्ष तू चलतस या अपारा आणि परा एनर्जी त्यावे मिगेल असं सक्कड अशी. आणि जो मिगेल भक्ती करता महात्मा नामस्तु माम पार्थ दैवी प्रकृती माश्रित या सकड देव सांगतस. आणि मागेरी त्या सकड जल मागेरी इतलं सकड ज्ञान दिल मागेरी देव नेक्स्ट चॅप्टर दॅट इज चॅप्टर 10th सांगतो देवाल विंगड ऐश्वर्य सांगता. देव सांगता की सकड ऐश्वर्य असं तुम्ही खंयच्याय या जगान तू अट्रॅक्ट करता इट इज बिकॉज ऑफ मी. इफ यू लाईक द माउंटन आउट ऑफ ऑल द टॉल माउंटन्स आय एम दॅट माउंटन. तुमका समुद्र आवडता ओके आय एम दॅट समुद्र. तुमका कसले वनस्पती आवडता त्या वनस्पतीन तू सगळ्यात बेस्ट आवडता. तुमका आणि कसले आवडता त्या सकड तू आय एम दॅट वन. म्हणून कृष्ण लास्ट 10th चॅप्टर लास्ट तू सांगता यद्यद विभूती मत्सत्वम श्रीमत ऊर्जित एव वह. म्हणजे ज्या वेळ तुमका एक्स्ट्राऑर्डिनरी दिसतस इट इज ऑल बिकॉज ऑफ माय स्प्लेंडर. मीच जी निमित्त जगतस आय एम दॅट पर्सन. मी इतलं सगळं सांगलं मागेरी अर्जुन इज कन्व्हिन्स्ड. अर्जुन कन्व्हिन्स झाला रिअली जस्ट फॉर अदर्स. नेक्स्ट आईची जगान तू आहे आम्ही कोणाके सांगतात तुम्ही देवस्थान ये ती तुम्ही देवाला भक्ती करा ती. लोक कसं म्हणतात ती अरे तुम्ही देवा पडेल आहे देव दिसतोय तुमका आमक देवाक दाखवच्या दत्तोय. उलट मस्ती पण आमच्या समाजा लोकांक पडेला त्यांनी लाईक देवाला भक्ती करता ती देवस्थाना वरता ती सकड करता ती. ज्यांना अशी भक्ती विषयी डिस्कशन आयला त्यांनी वेळा म्हणतात ती कोण पडेला माझ्या देवा आम्ही काही पडेला देवा कोरचे म्हणून कोरचे. तर अशी लोकांना अंडरस्टँडिंग असं अशी लोकांना एक स्वभाव असं मस्त पण तो लोकांना दिसता हा सीइंग इज बिलिव्हिंग. म्हणजे जे डोटा कसले पळे ना ते डोटा ताजे कशी विश्वास करचे म्हणूची देवाना त्या प्रूव्ह करच्या खातीर अर्जुन देवाक प्रश्न नेमकिता की देवा तुम्ही या सकड सांगले सकड सृष्टी तुमगेल असं सकड तुमगेले निमित्त चलतस त्याचे कसं प्रूफ असं हा कसं प्रूफ असं. आता तुम्ही रतन टाटाला गेले रतन टाटा म्हणता ये टाटा कार में गेले ये टाटा स्टील कंपनी में गेले ये टाटाची या प्रोडक्ट में गेले या कंपनी में गेले या कार में गेले कोणी निमगिली तुम्ही ओढोडू लेता ती प्रूफ कसले त्याची सांगला मागीर रतन टाटा कसं करता यो मिगेल वटू यो सकड हांव दाखयता मिगेल ऑफिस दाखयता मिगेल फॅक्टरी दाखयता मिगेल बोर्ड ऑफ डायरेक्टर जाल्यार तू मेळयता आणि फायनली तो मनीस म्हणटा सी ग्रेट व्हेरी लायक थँक्यू. कारण की तो मनीस कन्व्हिन्स झाला. हा एक ज्ञान असता आणि दुसरं असतं विज्ञान. ज्ञान म्हणजे आम्ही ऐकत आधी हा म्हणतात आता तुम्ही लेक्चर ऐकत असत ती म्हणतात हा ऐकलं जेणे त्या लेक्चर तुम्ही ऐकून
अगूड इंटरलाइज करता ती आणि ते रिअलायझेशन येता एक विज्ञान येता तशीची अर्जुन तो तर सांगपण डिवोटी असं ही वॉज ऑलरेडी अ प्युअर डिवोटी कृष्ण गीतेचे बिगिनिंग तू सांगतास कसं सांगतास भक्तो सेमी सखाचे हे कृष्ण हे अर्जुन हा तू या ज्ञान कसला दितस तू मिगेल भक्तस तो सुरवेत कोण भक्तस ताका देवावयलो विश्वास अस जाल्याली मुखारचे कलियुगाचे लोकांक खातीर तो प्रश्न नेमकीत अस हे कृष्ण तुम्ही हे सगळीतलं ओढ तुम्ही युनिवर्स सकड केला त्या युनिवर्स तुम्ही पळयतात कशी पळयतात ती आणि त्यांनी देव सांगता चलता तुका मागीर युनिवर्सल फॉर्म दाखयता विराट रूप and that is the 11th chapter the description as thousands and thousands of hands thousands and thousands of face हजारो हात असं हजारो चेहरा असं विंगड पूर्ण विंगड देवी देवता दिसतात तांतू आणि एकदम जबरदस्त फॉर्म असते आणि मस्ती इम्पॉर्टंट माहिली अगूर विंगड डिस्क्रिप्शन जल मागिरी अर्जुन भयंकर सुरू जाता इतलं चंद मेगेल कृष्णाल फॉर्म आशिलो आणि हो इतलं डेंजर रूप इतलं उग्र रूप हांव केन्नाय पळयनी हा तर तो कृष्ण सांगता कृष्णा आता मस्ती हात पळयले आता म्हाका मेगेल नॉर्मल कृष्णा जे रूप आस पळय त्या रूप म्हाका दाखय नेक्स्ट स्लाइडान तू अर्जुनाक गोतस त्या स्लाइडान तू आम्ही पळयतात 11th चॅप्टर ऑलरेडी देवान सांगला की कशी आम्ही या करता म्हणून तर अंतू देव आता म्हणटास आमका नेक्स्ट स्लाइड तू देवान कसं सांगला 11th चॅप्टर तू ऑलरेडी देवान आमका सकड सांगला जस्ट इन केस कोणे मुखार निमगिलाली युनिवर्सल फॉर्म कृष्ण हायर असलेली तर ताजी खातीर देव म्हणटस माय हायेस्ट फॉर्म इज माय 200 फॉर्म इज गॉड और कृष्ण हे एकदम हायेस्ट कळ्ळें तर हे आमकां अंडरस्टँड करता युनिवर्सल फॉर्म ओन वयर इज अ फॉर्म आसा तो कसो आसा हा फॉर्म आसा 200 फॉर्म ऑफ कृष्ण तर इतलें सकड आतां ऑलरेडी आमी आयकले तर आतां आमी 12th चॅप्टरा डिस्कशन सुरू करूया ओके तर नेक्स्ट स्लाइड आमी सुरू करूया 12th चॅप्टरान तू आतां आमी लायक कोण आयकले नेक्स्ट स्लाइड बघू तर या चॅप्टरान तू 20 श्लोक आसा ती 20 वर्स आणि त्या 20 श्लोकान तू 3 सेक्शन डिवाइड केला फर्स्ट सेक्शन आम्ही ए नाव दिला भक्ती ओवर इम्पर्सनलिझम म्हळ्याली ये 7 वर्सां तू देव क्लियरली आमकां आन्सर दिता सर की भक्ती होड की निराकार स्वरूप ते होड विच इज ग्रेटर निराकार और भक्ती हे मस्ती इम्पॉर्टंट क्वेश्चन असं हांव म्हणटा $1 million क्वेश्चन असं कारण की मस्ती पंता लोकांक एक मनांत एक डाऊट असता हा की कसं होड असं व्हॉट इज दॅट विच इज मोर पॉवरफुल भक्ती और निर्गुणता इम्पर्सनलिझम म्हणजे इम्पर्सनल आता हांव एज अ पर्सन हांगा बैसला विचार करता तुम्ही मिगेल रूप दिसना जाल्यार मिगेल खाली आवाज येता तसो माय साउंड इज कमिंग सो दॅट इज काइंड ऑफ एन इम्पर्सनल थिंग नाव यू आर एबल टू सी मी आता तुम्ही म्हाका पळोवचें जाता म्हाका क्वेश्चन लिंबूचें जाता आता तुम्ही मिगेल रेकॉर्डिंग लायला तें इम्पर्सनल जालें सो विच इज हायर when you play a recording or when you have an audio video and that too Zoom class where you can ask me questions you can see me that is higher that question आता hanga कृष्णा का अर्जुन निमगितस the next slide आम्ही सुरू करूया next first
श्लोक गीतान तू देव म्हणटा कसले श्लोक क्वेश्चन कसलं क्वेश्चन असा व्हॉट इज द क्वेश्चन आम्ही लाईक कोणा तो गीता रिसाइड केला अर्जुन वाचः एवं सतत युक्ता ये भक्तास्त्वं परिउपासते ये चापि अक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमः अर्जुन देवा क्वेश्चन निमगे तसं की हे कृष्णा हे देवा तू म्हाका प्लीज सांगयाती की हे निराकार रूप तांची भक्ती करचे की पर्सनल वर्शिप करचे पर्सनल फॉर्मान तू वर्शिप करचे खंयचे श्रेष्ठ आसा इनडायरेक्ट वर्शिप और डायरेक्ट वर्शिप तुम्ही आमकां हाचे आन्सर दिया दॅट इज द फर्स्ट क्वेश्चन हे क्वेश्चनान तू अर्जुनान क्लियर क्वेश्चन निमगेला इनडायरेक्ट वर्शिप इम्पॉर्टंट आसा और हायर आसा की डायरेक्ट वर्शिप हायर आसा आता हांव तुमकां ऑलरेडी एग्जांपल दिले रेकॉर्डिंग आणि डायरेक्ट परसेप्शन कसं इम्पॉर्टंट कसं आसा सो आम्ही भक्तीन तुवें भक्ती योगा इतली श्रेष्ठ कसला आसा ताजे आन्सर आता सेकंड श्लोकान तू देव दिता सेकंड श्लोकान तू देव ताजे आन्सर दिता सेकंड श्लोक कसलो आसा श्री भगवान उवाच मयि आवेश मनो ये मां नित्ययुक्त उपासते श्रद्धया परयोपेता ते मे युक्ता तमामतः तर कृष्णान तू क्लियर सांगतास कोणाल मन कंप्लीटली मिगेल पर्सनल फॉर्मान तू व्यस्त आस मिगेल रूपार चिंतन करतास मेडिटेट करतास आणि त्यावे फुल फेथान तू फुल श्रद्धान तू तसल मनीस एकदम परफेक्शन आसा ही इज द मोस्ट परफेक्ट पर्सन आणि तू देवान क्लियर आन्सर दिला कसा आन्सर दिला भक्ति योगी और इम्पर्सनल योगी आणि तू कोण श्रेष्ठ आसा भक्ति योगी क्लियर आन्सर आसा देर कॅनॉट बी मोर क्लियर देन दिस भारी क्लियर एकदम आणि तू आन्सर सांगला श्रीमद भागवतान एक श्लोक आसा वदन्ति वत् तत्व विदस तत्वं ज्ञानं कसं ब्रह्मेति परमात्मेति भगवान इति शब्द या श्लोकान तू सांगला की देवाले तीन टाइप्स असतात थ्री वे टू रियलाइज गॉड फर्स्ट कसले इम्पर्सनल ब्रह्मन मस्तीपंथी निर्गुणवादी लोक असतात ते निराकार लोक असतात त्यांनी कसं म्हणतात की देवाक रूप ना देवाक फॉर्म ना देवाक आकार ना इनफॅक्ट मस्ती उपनिषद श्लोकान तू अशी म्हणला निराकार तुमका मस्ती इंडियान तू ऑटो रिक्षा मागशितानी बरयतात एक तू ही निराकार तर ताजे अर्थ कसं आसा तू ही निराकार म्हळ्याली देवा तुका आमगेल म्हणके आकार ना और आमगेल म्हणके शरीर ना तुगेल शरीर तुगेल आकार सच्चिदानंद आसा तशीची हांगा कसं सांगला देवान आणि कसं सांगला तर फर्स्ट असं ब्रह्मन रिअलायझेशन म्हणजे त्यांनी कसं लय देवाल ते ब्रह्मज्योती जे वाईब जे कसं म्हणतात ताका जे रिफ्लेक्शन असं एफल्जन्स ते ब्रह्मज्योतीचे जे एफल्जन्स असं ताजे वयर त्यांनी मेडिटेट करतात तांगेल कितें परफेक्शन कसले ते ज्योती दॅट लाईट दॅट एफल्जन्स आणि ताची चिक्के एडवान्स स्टेट असताना म्हणतात ब्रह्मज्योती होड कसं असं परमात्मा जो आमच्या हृदयांत वसत लेट मी मेडिटेट ऑन दॅट परमात्मा फॉर्म ते परमात्मा रूपान तू मेडिटेट करका म्हाका स्मरण करका दॅट इज द सेकंड आणि थर्ड ताजे हायर लेवल कसं असं भगवान रूपान तू मेली देवाक एक रूप आसा चंद चंद देवाला आकार आसा आणि तसल देवाक आम्ही डायरेक्ट सेव करीत डायरेक्ट ताजे वयतू आदान प्रदान कशें करचें तें मेळ्ळी भक्ती योगा हाजे एक बारी सिंपल
आन्सर तुमका सांगचे असलेली सिंपल एक्सप्लेनेशन मेळ्ळी. आता रोज सकाळ आम्ही उठाव न्हू सूर्याक उदक घालता ती तो सूर्याक पळयता ती. तर फर्स्ट स्टेज कसले ब्रह्मन. ब्रह्मनाचे रियलायझेशन करता लोक कसले त्यांनी सनात जे रेज येत पळय सन रेज त्या पळोवन त्यांनी खुश जातात. लायक सूर्य देव पळय सूर्य कित लायक आणि उदक घालता ती टाइम पडता ती ओम सूर्याय नमः सूर्य नमस्कार करता ती आणि वतात जाल्ले. देन कम्स द मोर एडवान्स स्टेज. त्यांनी कसं करता ती आणि म्हणता तरी सूरज आदितली एफल्जन्स खंय तुवें येता ती ओ एक सूर्य प्लॅनेट असं आणि त्या सूर्य प्लॅनेट त्या फुल सोलार सिस्टम ताका रिवॉल्व जाता तसं तर ताका एक कंट्रोलर कोण आसा जे मेनी सन प्लॅनेट दॅट इज परमात्मा लेवल. परमात्मा सांगू तसं पूर्ण सृष्टीचे कंट्रोलर कोण ईश्वर कोण परमात्मा. दॅट इज द सेकंड लेयर. द थर्ड आणि मोस्ट एडवान्स स्टेज भगवान एस्पेक्ट कसले तो म्हणटा रे सूर्य किरण असं सूर्य प्लॅनेट असं त्या प्लॅनेटा कंट्रोल कोण करता सन गॉड. सन गॉडाल नाव कसले विवस्वान. सन प्लॅनेट आज कंट्रोलर कोण विवस्वान. तशीची चंद्र लोक और मून प्लॅनेट आज कंट्रोलर कोण सोमदेव. So that is a personalized aspect. आता आमको कोणाक आपोवचे असला आम्ही कसं म्हणता ती हा ते दूधवाला आपे. So now फर्स्ट स्टेप कसले दूध घडघड येतच कोण घेऊन येते गोत ना. सकाळ उठायला चा मेळटा कॉफी मेळटा दॅट इज इम्पर्सनल अंडरस्टँडिंग. कोण ना कोण दूध घेऊन येतात. सेकंड अंडरस्टँडिंग कसले हा सकाळ उठायले वगी त्यांना कोण तरी घेऊन आयले दूध कोण दूधवाला हा त्या दूधवाला पळयला दॅट इज सेकंड अंडरस्टँडिंग. अँड थर्ड अंडरस्टँडिंग त्या दूधवाला वचून निमगूचे मम्मा तुमगे नाव कसले म्हणटा मेगेल नाव राजेश मेगेल नाव रुपेश मेगेल नाव कल्पेश. मागीर तुम्ही निमगीता हो तुमगे गडकड कोण राखता तुमगे चेडू असत तुमगे कसल काम आनी कसल असलो दॅट इज पर्सनल अंडरस्टँडिंग. तर भक्ती मेळ्ळी आमी डायरेक्ट त्या सन प्लॅनेटा वचून विवस्वाना वटू आमगे रिलेशन डेव्हलप करतात. तशीची भक्ती मेळ्ळी आम्ही डायरेक्ट देवा लागी वचून तागेल वटू आम्ही आदान प्रदान करता ती. दॅट इज द भगवान एस्पेक्ट अँड दॅट इज वॉट कृष्णा इज टॉकिंग हियर विच इज द हायेस्ट. दॅट इज द सेकंड श्लोक ऑफ दिस भगवद्गीता. ताजे मागीर थर्ड श्लोकांत देव कसं म्हणता आता क्लियर अंडरस्टँडिंग देव सांगता सर कसं म्हणता सर. फर्स्ट श्लोकांत तू क्वेश्चन निमगिला विच इज बेटर. सेकंड श्लोकांत तू क्लियर आन्सर भक्ती योगा इज बेटर दिस इज इन्फिरियर. आता थर्ड श्लोकांत तू मोर क्लॅरिफिकेशन. थर्ड आणि फोर्थ श्लोकांत तू क्लियर क्लॅरिफिकेशन दिला की मस्ती इतलं फुल तानी जे योगी लोक असत इतलं मेडिटेशन कोरनो इतलं सकड विंगड सकड कोरनो at last with great difficulty they come to me indirectly. देव कसा म्हणता इतलं सकड कोरनो मस्ती टाइम मागिरी मस्ती जन्म मागिरी मैली म्हणो गीतेंतू कृष्ण म्हणता बहुनाम जन्मनानंते ज्ञानवा माम प्रपद्यते वासुदेवम सर्वमिति स महात्मा सुदुर्लभ. इतलं जन्म मागीर इतलं ज्ञान या सकड कोरनो लास्ट तू कोणा कळटा वासुदेवम सर्वमिति then तो मनीषू is the qualified person. स महात्मा सुदुर्लभ असं दुर्लभ मनीष काही मिळणार. तर त्या थर्ड आणि फोर्थ श्लोकांत तू सांगला हांव लास्ट मेगे लेक्चरान तू सांगलेले भक्ती योगा आणि बाकी विंगड पाथ ऑफ योगांत डिफरन्स कसले इट इज अ लॉंगर रूट. आता हांतू हांव तुमकां एग्जाम्पल दिलेले तुमकां ते एक बिल्डिंग वच्चे आसा 100 फ्लोर वच्चे आसा तर तुम्ही कसं करता ती दोन ऑप्शन आसा लिफ्ट आसा वा स्टेअरकेस आसा. आता कृष्ण स्वतः म्हणटा सर या इम्पर्सनल मार्ग मस्ती कष्ट सर
मस्ती लॉंग रूट असं आणि मस्ती वेळ लागता आणि मस्ती कष्टान मनुष्य एकदम हगूर चमकून फायनली 100 floor up out. That is the third and the fourth श्लोक of this chapter. आता मी नेक्स्ट स्लाइड आवडच्या नेक्स्ट स्लाइडान तू आनीक डिटेल दितस देव चले तुमका गोतस वे श्लोक क्लियर तुमका म्हणता तुमका दिसता अरे प्रभुजी कसं उलयतस आय एम कोटिंग द भगवद गीता एज इट इज क्लेशो अधिकतरस्तेषाम अव्यक्त सक्त चेतसाम अव्यक्ता ही गतिर दुःख देववाग्भिर अवप्यते अव्यक्ता ही गतिर दुःखम आता अजून कितली क्लॅरिटी जाऊ का कृष्ण क्लियर सांगतस इतलं तुम्ही असं कोण मिगेल वैर मन तुम्ही नियंत्रण केलंय मिगेल सेवेन तुम्ही इंद्रिय लायले इतलं सकट कोण कसं जाता गतीर दुःखम कष्ट असं म्हणून देव क्लियर सांगतो सिंपल असं तुमका हांगा बॉम्बे टुकून तुमका गुजरात वच्चे असं 2-3 रोड असं एक रोडान तू 10 घंटे लागता एक रोडान तू 5 घंटे लागता तुम्ही खंयचे रोड घेतले जे एकदम स्मूथ असं जे एकदम फास्ट असं जे एकदम रोड्स लायक असं तशीच हांग देव क्लियर सांगतस which is the most important and most simplest way to achieve me and that is the bhakti yoga तर या भारी लायक देवानं क्लियर हांग सांगला 5th श्लोकान तर कोणाला मनान तू क्वेश्चन येताले की इतलं सकट ज्ञान इतलं सकट कोण लोक कशाला इम्पर्सनल लोकांना कशाला या मिळणार ये भक्ती मार्गाचे कसं एडवांटेज तू देव कसं म्हणतस भगवत नेक्स्ट स्लाइड तुम्ही पळा नेक्स्ट स्लाइड तू देव सांगता कशी या भक्ती कितली इम्पॉर्टंट असं 11th आजी पुढेच्या चॅप्टर तू देवानं क्लियर सांगला भक्त्या माम अभिजानात भक्ती मात्र आमका देवांक अप्रोच करतो तशीची आजी नेक्स्ट वर्स 6th आणि 7th त्या वर्सान तू कसं सांगला one who worships me giving up all his activities unto me and being devoted to me without deviation I will be a swift deliverer from the ocean of birth and death असल व्यक्ती जो पूर्ण चित्तानं पूर्ण मनानं पूर्ण हृदयानं मिगेल सेव करता मिगेल भक्ती करता तसल व्यक्ती का व्हेरी इझिली स्विफ्ट डिलिव्हर इतलं वगी आवता गेले उद्धार करता त्या देव क्लियर हांग सांगता चॅट वर्स नंबर 6 आणि 7 तर हे मस्ती इम्पॉर्टंट असं कादत आहे फर्स्ट 7 श्लोकाचे आम्ही डिस्कशन केले फर्स्ट 7 श्लोकांतू आम्ही डिस्कशन केले की कशी कसं हायर असं इम्पर्सनलिझम ही पर्सनल डिवोशन आणि ताजे मागीर आम्ही डिस्कशन केले की येस द भक्ती टू गॉड इज येस आणि 3rd 4th वर्सांतू आम्ही डिस्कशन केले कशी इम्पर्सनलिझम इज अ लॉंग रूट इट इज व्हेरी डिफिकल्ट इट इज गतीर दुःख आणि मागीर देव इट इज बेस्ट टू वर्शिप द पर्सनल फॉर्म वर्शिप करची भारी लायक आणि जो व्यक्ती या पर्सनल फॉर्म मिगेल वर्शिप करता मिगेल उपासना करता आवता गेल कतिरी ये उद्धार वगैरे करता अशी देव सांगता मस्तीपंत लोकांना एक प्रश्न असता की अरे तुम्ही खाली आयडल वर्शिप सांगता ती तुम्ही खाली रूपांत पूजा सांगता ती हे काही सांगला मस्ती लोक म्हणतात ती देवाल काय रूप ना देवाल काय फॉर्म ना देव सकळकडे नसत
गॉड इज ओमनी प्रेजेंट, गॉड इज ओमनी पोटेंट, सकळान पॉवरफुल व्यक्ती असं. हा तर सक्कड कडेन देव असं, तर तुम्ही ताका एक फॉर्म कसला दिता तसं. ताजे आन्सर दिला. आता सक्कड कडेन देव असं, शास्त्रांत बळयला देव कण कणांत असं. आणि आता कृष्ण जन्माष्टमी येता आणि आम्ही देवाक पूज करता ती, पंचकदाय करता ती, देवाक फोव कालयता ती, आणि कसं दिता ती, धंय दिता ती. आता त्या दिवच्याक आम्ही कशी देवाक भोग लायता ती. आता देव सकड कडेन असलो, आता एक गुलाबजामुन घेऊन अशी दाखयता, देवा घे गुलाबजामुन घे, तो अशी उडयतातले, कृष्णा कॅच. कसं करतात आम्ही आम्ही एक लायक देवस्थानात पुढे आणतो, देवाक दवरतात ती आणि देवाक वर्शिप करतात. तशीची सक्कड कडेन देव अस, तर त्या देवाक एक्सप्लोर करच्या खातीर, त्या देवाक एक्सपिरियन्स करच्या खातीर आमकां एक फॉर्म जावका, आणि त्या फॉर्म मेली अर्च विग्रह, मागीर देवस्थाना आमगेले विग्रह जे आसता त्या विग्रह मस्ती इम्पॉर्टंट. आणि त्या विग्रह जो फोटो जो कसले असता, तांचो आम्ही देवाल रूप पळोवन मागीर आम्ही देवाक नमगता ती, मागीर आम्ही देवाक पळयता ती. देवाल सुंदर रूप पळोवन आमकां एक आनंद जाता, आणि मागीर प्रितीन आम्ही देवाक अर्पण करता ते, देवा ह्या तुमगेर खातीर हांव केला. दॅट इज डिवोशनल सर्वीस. आता इम्पर्सनल लोक म्हणतात आमकां फॉर्म नाका, आमकां ह्या नाका, आमकां त्या नाका. तुम्ही वर्शिप करा ती, बट सगळ्यात इजी कसं असतं त्या सांगा ती. व्हॉट इज द इजिएस्ट प्रोसेस? व्हेन यू सी समबडी, नॅचरली यू वॉन्ट टू डेव्हलप अ रिलेशनशिप. एक मनशाक पळयला जाली, आम्ही नॅचरली तागेला वता ती, तुमगे नाव कसले, तुमगे गांव कसले, तुम्ही खंय राबता ती, कसं जावका, नॅचरली ते कनेक्शन. ताजी कथेरीची देव आमगेले एक मनुष्य रूपांत आयला. श्रीमद भागवतमांतू, दशम स्कंदांतू, पूतना सेक्शनांतू देव सांगता, अथेतत् मनुष्योपी बूढा कपट मानुष. देव म्हणतो असं की मगेली सगळं रूप असं जाव मुद्दामून हांव पर्पजफुली एक मनुष्य रूपांतू येता. कसं कारण की मनुष्य रूपांतू आयलाली बाकीची एक सकड जे जीवात्मा असं मनुष्य रूपांतू तांकां अट्रॅक्ट करता. ते मोस्ट इम्पॉर्टंट. ताजी कथेरीची आता कृष्ण जन्माष्टमी येता, इतलं सकड अवतार असं. कृष्ण जन्माष्टमी कसला इम्पॉर्टंट असं, कारण की कृष्णा 5 वन्स इन अ डे ऑफ ब्रह्मा मेली ब्रह्माले एक दिवसांतू, आणि ब्रह्माले एक दिवसा कॅल्क्युलेशन तुम्ही घेता तू वाजे येते कितले 1000 युग सायकल. त्या एक कल्प असं, आणि मागीर त्या कल्पा कितले कल्प जल मागीर तितली सांगेली एक वन्स इन अ डे ऑफ ब्रह्मा. ते वन्स इन अ डे ऑफ ब्रह्मा तू देव ओरिजिनल जे सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड देव असपळाय, आणि एक्झॅक्टली तांणी डिसेंड जातात. आणि ऍज इट इज म्हणून कृष्णाक पूर्ण पुरुषोत्तम भगवान सांगला. पूर्ण पुरुषोत्तम त्या देवान तागेले विंगड विंगड लिला तू दाखवून दिला. आता बाकी सकड तुम्ही अवतार पळयता, ते अवतार तुम्ही केअरफुली ऑब्झर्व करा ती. ऑल दॅट अवतार इज ओनली फॉर पर्पस. व्हॉट इज द पर्पस? मत्स्य अवतार आयले कसले एक मस्ती होळ डिवास्टेशन जालें, तेणेक एक फिश इन्कार्नेशन मानता आयलें. तशीची देवता आणि दानव तांणी कसं करता आशिल्ली ती चर्निंग ऑफ मिल्क ओशन, तांकां अमृत जावंक आशिल्लें, आणि त्या अमृताक रॉडाक बॅलन्स करच्या खातीर कोणें ना आशिल्लें म्हणून देव कूर्म रूपांत आयलो. इट वॉज अगेन अ पर्पस. ताजी मागीर वामन देव, वामन रूपांत देव कसलो आयलो? बिकॉज देवतास आणि डेमिगॉड्स तांगेलांत युद्ध चलत आशिल्लें, आणि दानवान देवा स्वर्ग लोक सकड घेतलेले. तर परत तांकां नॉर्मल करच्या खातीर ही कम्स एज अ बली महा, ही कम्स टू वामन एज वामन देव. तर सकड अवतार तुम्ही पळयता ती, ते अवताराचे विंगड विंगड पर्पस असो.
केन्ना नेक्स्ट टाइम हांव सांगता विंगड विंगड प्रकाराचे अवतार असता. एक असता लीला, एक असता पुरुष अवतार, मागीर असता गुण अवतार, मागीर असता शक्त्यावेश अवतार. जेन्ना देव एक व्यक्ती वयर फुल शक्ती दिता ताका कसले कार्य करच्या खातीर तो व्यक्ती शक्तावेश अवतार आसता. गौतम बुद्ध जो आशिल्लो तो शक्तावेश अवतार आसता. So he is empowered to do a task. आणि जे गौतम बुद्ध आशिल्ले तेन्ना कसं जालेले, जे ब्राह्मण जो सो कॉल्ड स्कॉलर लोक आशिल्ले ती तांणी बुक जो वेदास आणि जे विंगड विंगड पुराण आसा, विंगड विंगड लेवलाचे जे स्क्रिप्चर्स आसा, त्या स्क्रिप्चराच्या बेसिसार तांणी सांगताशिल्ली आमी मीट इटींग करका, आमी मांस खावका, आमी हे सकट करका. जस्ट टू स्टॉप ऑल दॅट गौतम बुद्धान जन्म घेतलेले, अवतार घेतलेले आणि त्यांनी क्लिअरली सांगले की तुम्ही या सकट सोडियात ती, एव्हरीथिंग इज वॉइड, काय ना. जस्ट टू डिस्ट्रॅक्ट ऑल ऑफ देम हे अवतार आशिल्लो. त्याची विंगड विंगड अवतार असतो. मागीर येता राम अवतार. राम अवतार इज मर्यादा पुरुषोत्तम अवतार. ऑल्दो भगवान श्री राम पूर्ण पुरुषोत्तम भगवान आसा, तांणी तांगेले फुल ऑप्युलन्स दाखयली आणि एक साधारण व्यक्ती म्हणजे एक साधारण हायेस्ट ह्युमन बिंग कसो रोल असतो तांणी दाखवून दिला. तांगेला फुल पावर आशिल्ले. जेन्ना सीता किडनॅप केले, रामान एक बाणान लंकान तू पेटोवन रावणाल युद्ध रावणाल वध करीत आशिल्ले. बट he behaved as a normal person. He told and he went, took help of the monkeys. आणि ताजे मागीर ते लंकान तो युद्ध करून फायनली तांणी जे कृष्ण येता, कृष्णाला अवतार मागीर पूर्ण पुरुषोत्तम भगवान. फर्स्ट राक्षसा देव कोणाला वध करता सर? पूतना. तर पूतनाक खंयचे कसं म्हणतात ताका वेपनान देवान मारले? स्तनाचे दूध पिताना ताचे वध केले. तशीची शकटासूर, तृणावर्ता, कितली राक्षस असत तांगेले अशीची विदाउट एफर्टलेस देवान तांगेले वध केले. तर हे भक्तीचे मस्ती एक रॅरिटी आसा. म्हणून देवाल भक्ती आणि विशेष करून हे मनुष्य जीवनात भक्ती करचे मस्ती इम्पॉर्टंट आसा. आणि तांतू हांगा पळय फर्स्ट सांगला कृष्णा बिकम्स कंट्रोल्ड बाय हिज डिवोटीज. हे भक्ती कसला इम्पॉर्टंट आसा, तितली भक्ती तितलं पावर आसा की देव कंट्रोल जाता. एक्झाम्पल तुमकां लास्ट टाइम हांव सांगलेले की अर्जुन, आता अर्जुनाक सपोर्ट करच्या खातीर देव तागेले चॅरियट ड्रायव्हर जाता. चॅरियट ड्रायव्हर तुमकां हांव सांगलेले त्या जमान्यात तू चॅरियट ड्रायव्हराक लेफ्ट वच्चे जाल्यार लेफ्ट सायडाला हात मारता, राईट वच्चे जाल्यार राईट सायडाला हात मारता. तर देव तागेले भक्तांक खातीर सगळे एक्सटेंड जावचे. कृष्णा इज कंट्रोल्ड बाय डिवोटीज. आता रिसेंटली केरळान तू ओनम फेस्टिवल आसा. ओनम फेस्टिवलान तू तांणी बली महाराजाचे हे करतात. तर बली महाराजा स्टोरीन तू मस्ती लोक म्हणतात देवानी तू तागेले टेस्ट केले, देवान तागेले मत्ता वयर पांय दवरले, ताजे मागीर मत्त्या वयर पांय दवरून सीधा तो तगू सुपर लोक आवडटा. सुपर लोकांक तू देवाक इतलो देव ताका इतलो व्हड किंगडम दिता. फक्त किंगडम दिना, सकड फॅसिलिटी दिता, ब्रह्मावन व्हड पोस्ट दिता. सकड दिल मागीर देव कसो म्हणटा नाव आय एम युअर डोर कीपर. देव बली महाराजाले सिक्युरिटी गार्ड जाता. तुम्ही विचार करात देवा कसं भक्त वत्सल. खंयचे देव असो, खंयचे या जगात तू इतलो व्हड व्यक्ती असो, तो तागेले भक्ताल खातीर अस्सल लेवलान तू वच्चे तयार आसा. आणि त्यावेळी आता आम्ही म्हणतात यावे तशी करता. एक दिवस सिक्युरिटी गार्ड जातालो, 2 दिवस, 1 महिने, फॉर एजेस इन दॅट प्लॅनेट. वामन देव is a security guard, a doorkeeper. That is the greatness of bhakti. कशींची हे डिस्कशन देवाना हे सांगले. तर आता आम्ही पार्ट ए 1 to 7 वर्स आम्ही डिस्कस केले. आता आम्ही नेक्स्ट सेक्शन आवच्या, नेक्स्ट स्लाइड आवच्या.
बी पार्ट वाचा आता 12 चॅप्टराचे 8 तुकून 12 वर्ष म्हणजे प्रोग्रेसिव्ह स्टेजेस ऑफ भक्ती ताजे वयली आता आम्ही डिस्कस करूया. तर प्रोग्रेसिव्ह स्टेज ऑफ भक्तीन तू देवाना 8th चॅप्टरान तू सांगला की जो मनीस कंप्लीट फुल माइंड फुल अटेन्शन मेंगल भक्ती करता ही विल अचीव मी व्हेरी सून तो मग प्राप्त करता. सिंपल फर्स्ट 8 वर्ड्स कसले जो फुल माइंड फुल फेथ फुल अटेन्शन मेंगल भक्ती करता ही विल अचीव. आता कोण म्हणत एक मिनिट आता कोण म्हणता की येस म्हाका फुल अटेन्शन भक्ती करचो जायना म्हाका फुल अटेन्शन याच्याकडे करचो जायना तर हांव कसो करचो जाता म्हाका भक्ती करचो जायना. देन नेक्स्ट श्लोकान तो देव सांगता तसं की तुम्ही कसं करता. नेक्स्ट श्लोकान तो देव कसं म्हणता तसं तुम्ही रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल फॉलो करा. ट्राय टू डू रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल्स. साधना भक्ती आता आम्ही आमगे सेमिनारान तू सांगतात तुम्ही ABCD फॉलो करायची असोसिएशन घ्यायची भागवतम वाचे चॅन्टिंग करायची भक्ताला समजा दॅट इज सेकंड स्टेप. मागीर 9th वर्सान तुका सांगला तुम्ही कर्म करायची तुमका या करचो जायना यू वर्क फॉर गॉड. तुम्ही जे काम करता ती तुम्ही देवाल खातीर सेव करा. तर मस्ती लोक असतात तांकां देवस्थानात फुल टाइम भक्ती करचो जायना तांणी कसं करतात देवस्थान येतात ती देवस्थानात कसं सेव असला सेव करतात बघतात कर्मयोगा. 4th त्या करचो जायना तर तुम्ही इंटेलिजन्सान बुद्धीन असं म्हणतात ताका देवाक अंडरस्टँड करचे प्रयास करात. त्या तुमका करचो जायना तर 11th आणि 12th श्लोकान तुका सांगला तुम्ही जे काम करता ती ताची कसली तुम्ही चॅरिटी दिवेत और तुम्ही देवाल खातीर कसं सेव म्हण करूया. मस्ती लोक देवस्थान बांधूच्या मदत करतात ती जन्माष्टमी डोनेशन करतात आणि कसं लागतं त्यांनी हे सगळं करतात. इन शॉर्ट ये फुल स्टेजेस नेक्स्ट स्लाइड तो आम्ही दिला. नेक्स्ट स्लाइड तुम्ही पळया 8 to 12. फर्स्ट कसले माइंड फिक्स्ड ऑन कृष्णा रिजल्ट कंप्लीटली ऑन कृष्णा फुल 100%. सेकंड 9th श्लोक कसले फॉलो रेग्युलेटरी प्रिन्सिपल साधना भक्ती. ताजे मागीर कसले ते करचो जायना चलो मग हांव सेव करता आय विल डू फॉर द प्लेजर ऑफ कृष्ण. आणि ताजे मागीर 11-12 वर्सान तू renunciation, cultivation of knowledge, meditation or charity. तर हाजे सिंपलर अंडरस्टँडिंग नेक्स्ट स्लाइड अंतु दिला. फर्स्ट स्टेज टेक्स्ट नंबर 8 नेक्स्ट स्लाइड. टेक्स्ट नंबर 8 is pure devotional service. जो व्यक्ती आमगेले कनकदास तुकाराम महाराजा म्हणके असो कंटिन्यूस निदान तू येता नी देवाल भजन देवाल स्मरण करता ती आणि हे टेक्स्ट 8 कॅटेगरी. मागीर टेक्स्ट 9 कॅटेगरी तू आमगेल म्हणके लोक वी आर ट्राइंग टू डू सम साधना आणि तू मस्ती एडवान्स डिवोटी असत हांगा आणि एकदम लायक कोण भक्ती करता. सो साधना भक्ती आम्ही रूल्स एंड रेग्युलेशन फॉलो करतो. ताजे मागीर नेक्स्ट असं कर्मयोगा निष्काम कर्मयोग सकाम कर्मयोग. ताजे मागीर ध्यान योगा मागीर ज्ञान योगा 12th श्लोकान तू आणि ताजे मागीर चॅरिटी फॉर अ गुड कॉज. तर या फुल 8 to 12 सारांश आम्ही सांगला. ओके तर आता आम्ही नेक्स्ट स्लाइड वच्चा which covers the last section of this 12th chapter, that is qualities that are dear to Krishna.
What are that qualities that are dear to Krishna? The last या श्लोक असं 13 to 20 जे सेक्शन असं तातूंत तू कृष्ण म्हणटास की हे क्वालिटी असल्यार यू आर डियर टू मी. एकदम क्लियर अंडरस्टँडिंग आणि तू कृष्ण म्हणटास इफ यू हॅव दिस क्वालिटी यू आर डियर टू मी. इफ यू डोंट हॅव दिस क्वालिटी then you are not dear to me. मिगेल जे भक्त असं सांगेल कसं लक्षण असं सांगेल कसं क्वालिटी असं एकदम भारी लाईक कोण क्लिअर करून देवानं सांगला. तर 13th श्लोक तू देव म्हणता अद्वेष्ट सर्वभूताना. अद्वेष्ट मैली नॉन एनवियस. नॉन एनवियस म्हणजे ताका कसले ईर्ष्या ना ताका कसले द्वेष ना. मिगेल जो डिवोटी असो मिगेल जो भक्त असो मागेल हृदयात तू द्वेष नसचे. कृष्ण 9वा अध्याय तो फर्स्ट श्लोकांत तो कृष्ण अर्जुना सांगता इदं तु ते गुह्यतमं प्रवक्ष्यामि यनुसूयवे ज्ञान विज्ञान सहितम ज्ञानाचं मोक्षसे सुधा. कृष्ण कसं म्हणतस हे अर्जुना तू या ज्ञान कशाला दितस की त्या वेळी तू नॉन एनवियस अस. इदं तु ते गुह्यतमं प्रवक्ष्यामि अनुसूयवे यू आर नॉन एनवियस. तर हे मस्त इम्पॉर्टंट वर्ड्स असं आमच्या लोकांक वटू ईर्ष्य करच्यानच. आईची जी सोसायटी असं ते आमकां कसं ट्रेन करता की यू शुड वर्क हार्ड सो मच दॅट पीपल शुड एनवी यू. आईची परिस्थिती आईची मार्केटिंग स्ट्रॅटेजी कसले तुगेला इतलं दुड्डू असका की लोक म्हणतात देखो कितना पैसा है. आता एक भारी होड कार तुम्ही रॉयल्स रॉय कार तू आयली ती BMW तू कार तुमून देवता ती तुम्ही कसं एक्सपेक्ट करता ती सकळ जणांक मिगेल कार पळोवता आणि जे कार जे कोण पळयता तांणी सांगता ती लायक कार मारे आगेला. In short, they are envying you because they don't have that car. मस्ती आम्ही सान असताना एक टेलिव्हिजन कंपनी आशिल्ले त्याचे नाव आशिल्ले ओनिडा. ओनिडाचे पंचलाइन कसले आशिल्ले नेबर्स एनवी ओनर्स प्राइड. मागीर मेगेल गडगड ओनिडा टेलिव्हिजन असलेली बाकी लोकांक एनवी जाता जेलसी जाता. ते जेलसी भारी वाईट असं. We have to be away from it. I always tell this story. एक मनीसू देवाक प्रे करता की म्हाका मस्ती दुड्डू जावका मस्ती संपत्ती जावका. देव म्हणटा चल हांव तुका कसं जावका तें दिता बट यू शुड नो वॉट एवर यू आस्क तुगेल जो नेबर आसता ताका डबल मेळटलें. तो म्हणटा ओके. तर तो देवा सांगता ओके देवा म्हाका लायक घर दी. देव लायक घर दिता. बाजू वाळा पळयता ताका डुप्लेक्स घर मेळटा. मागीर देवा सांगता देवा एक लायक कार दी. लायक कार मेळटा. बाजू वाल्याक नेबराक 2 कार मेळटा. बार लायक कार. ताका मस्ती ईर्ष्या जाता अरे हांव सकट देवाला नेमकी तसं मी ताका मेळटा बेनिफिट. तर तो देवाक सांगता देवा मागीर एक दोळ फुटल्यार लायक जातलें. तर मागीर तागेली एक दोळ फुटता आणि तो बाल्कनी वचून ते दुसरे मनशा पळयता तागेले दोन्ही दोळ फुटले. So envy is nothing but we are trying to harm ourselves. त्या परिस्थिती असं that is the situation. तर या अद्वेष्ट सर्वभूताना ताजी मागीर मैत्र आणि करुणा. मैत्र म्हळ्याली ही इज फ्रेंड टू ऑल. सकळ टू बारी लायक मित्रता आसा. करुणा मस्ती कंपॅशन असो मस्ती करुणामय असतो. निर्ममो निरहंकारो कसले अहंकार ना. आवड हांव मस्ती ओल्ड डिवोटी हांव मस्ती ओल्ड सेव करता. निर्ममो निरहंकार. समा दुःख सुख शमी. हे मस्ती इम्पॉर्टंट क्वालिटी असो. आमगेल जिवनाक कसं जाता जे सुख येता आमी इतलं खुश जातात इतलं पार्टी करतात की देवा विसरतात. आणि जे दुःख येता तो इतलं आमी मदोज असतात इतलं आमी रडतात इतलं आमी डिप्रेशन असता ती. तो आमकां एक बॅलन्स ना जावका. ताजे खातीर देव कसं म्हणटा इक्वल इन हॅपीनेस अँड डिस्ट्रेस. समा दुःख सुख शमी. शमी म्हळ्याली
क्षमा फॉरगिविंग. आमगेल जीवनांत मस्ती पण कसं आमगेल प्रॉब्लेम झाला असता, कोणावटून आमगेल लढाई झाली असता, कोणावटून आमगेल मिसअंडरस्टँडिंग झालं असता. आम्ही कसं करता ती, आम्ही ते धुवून बैसता ती, आम्ही त्या हृदयांतून बैसतात धोरणो. कृष्ण कसं म्हणता, मेगेल डिवोटी कशी असता, फॉरगिविंग. ही इज फॉरगिविंग अँड ही इज टॉलरंट. मागीर नेक्स्ट श्लोक, संतुष्ट सततम योगी. तो एकदम संतुष्ट असतो, सॅटिस्फाईड असतो. मागीर ययात्मा दृढ निश्चय, एकदम दृढ निश्चय असता गेले. मया अर्पितो मनोबुद्धीर, मन आणि बुद्धीनं मागीर वयर फिक्स दवरला. यो मत भक्त्या समे प्रिया. असल भक्त जो असो इज व्हेरी डिअर टू मी. देव अशी सांगना हो म्हाका प्रीतस, मस्ती प्रीतस म्हणून सांगता, व्हेरी डिअर टू मी. ताजे मागीर कसले नेक्स्ट श्लोक, यस्माद नोद विजते लोको लोकान नोद विजते. यस्माद नोद विजते लोक म्हळ्याली मिगेल भक्ताक पळोवन दुसरा कोप येना आणि ताका दुसरा पळोवन कोप येना. आम्ही कणकेन लोकांक पळोवन एजिटेट जातात, कोप येता, तो आमकां एक सहन जायना. कृष्ण कसं म्हणता, माय डिवोटी नोबडी इज एजिटेटेड and neither gets agitated seeing him. ताजे मागीर कसले, हर्षम रशा भयोद्वेगा मुक्त या सचमे प्रिय. सुख दुःख सगळ्यांत तो एकवी पळयत असो, कसले ना. आता तुम्ही महाभारत स्टोरी पळयात, जे 13 वर्ष पांडव तांणी वनवास आशिल्ले तेन्ना तांणी तशी आशिल्ले, ग्रेटफुल टू कृष्ण, ग्रेटफुल टू डिवोटीज, ग्रेटफुल टू एवरीबडी. केन्नाय तांणी लॅमेंट करनी. आणि जेन्ना वनवास जालो मागीर जेन्ना तांकां राज्य मेळ्ळें तेन्ना तांणी तशी आशिल्ली. दॅट इज द ग्रेटनेस ऑफ द डिवोटीज. ताजे मागीर कसले, अनपेक्षा सुचीर दक्ष. न्यूट्रल, अनपेक्षा, अपेक्षा ना तांकां, न्यूट्रल आसा. जे मेळटा तांकां खुश आसा, मेळ्ळी जाल्यार खुश आसा, न्यूट्रल. सुचीर, सुची मेळ्ळी क्लेनलीनेस, माय डिवोटी इज क्लीन. दक्ष मेळ कसले, एक्सपर्ट, व्हेरी स्किलफुल. म्हणजे डिवोटी मस्ती एक्सपर्ट आसा खंयच्याय फिल्डात. उदासीन गतव्यतः, उदासीन मेळ्ळी मस्ती तो आसक्त ना खंयच्यावर. आणि गथा व्यथा मेळ्ळी जितले वेळ कसले व्यथा मेळ्ळी, कसले परिस्थितीन तू ताका काय दुःख ना, काय पेन ना. सर्व आरंभ परित्यागी मेरी, चढ तो आरंभ करना, चढ तो एंडेवर करना की म्हाका हेच मेळ का, दिवस रात्र हाजे खातीर धांवना. तो जे मेळटा तूं संतुष्ट आसा. यो मत भक्त्या सचमे न हर्षती न द्वेष्टी. मागीर तो चड खूश जायना, चड दुखी जायना. मागीर मस्ती पंत देव या रिपीट करतो. आणि शुभ अशुभ परित्यागी, लायक परिस्थितीन तू वाईट परिस्थितीन सगळ्यांत तो समा असत. असल मनुष्य म्हाका मस्ती प्रिय. ताजे मागीर नेक्स्ट श्लोकान तू समा शत्रोच मित्रेच इज इक्वल विथ फ्रेंड एंड एनिमीज. मेली शत्रू वटुवे तो एक दोस्ता म्हणजे बिहेव करता. दॅट इज अ ग्रेट डिवोटी. एक्चुअली युधिष्ठिर महाराजाला एक नाव आशिल्लें. युधिष्ठिर महाराजाला नाव कसले, अजात शत्रू. कोण शत्रू ना, बिकॉज ही इज कन्सिडरिंग एवरीबडी इज फ्रेंड. तथा मान अपमानयो, चढ मान अपमानाचेर तो विचार करता. आम्ही खंय भायर वतना आम्ही विचार करता ती हे ड्रेस, हे शर्ट घालचे, हे पॅन्ट घालचे, हे जीन्स घालचे. वाय? बिकॉज वी आर थिंकिंग व्हॉट विल पीपल से. तथा मान अपमानयो. हे ड्रेस घालली भारी लोक म्हणटाली, भारी लायक दिसता, मान मेळटा. हे ड्रेस घालल्यार कोणे म्हणटाले अरे संग दिसा. So the point is we should be dressed nicely, but we should not have expectation. मान मेळका, अपमानाचे. शीतोष्ण सुख दुःखेषु. विंगड विंगड परिस्थितीन तुवे शीत असो उष्ण असो त्या परिस्थितीन तू हे आसता. मागीर तुल्य निंदा स्तुतीर मौली. कोणाक निंद करना तो.
हा निंदा निंदा मायली क्रिटिसिझम मस्त डिफिकल्टच नव्हे ह्या जगान तू लोकांना निंदा न करचे व्हेरी डिफिकल्ट हा आम्ही गेले इंग्लिशान तू एक सेईंग असं the only service which nobody gives you but you like to do voluntary is fault finding कोणाला तू फॉल्ट फाइंडिंग कोण आमकां सांगतोय आम्ही भारी लायक कोण सांगता अरे आगेला तू या प्रॉब्लेम आगेला तू या प्रॉब्लेम क्रिटिसिझम आमगेले नेचर मस्ती करता आणि मौनी सायलेंट केन्ना उलोवका कितलो उलोवका आणि एकदम जितलो जावका तितलो उलोवका दॅट इज सायलेंट आणि मागीर संतुष्ट येन केनचित सॅटिस्फाईड विथ वॉट एव्हर कम्स जे परिस्थितीन तू आसा तू खुश आसा आता सुदामा स्टोरी आसा सुदामा इतल्या परिस्थितीन तू संतुष्ट आशिल्लो मागीर तागेले बायलेन सांगले अरे तुगेलो फ्रेंड कृष्ण इतलो व्हड द्वारकाधीश आसा तागेले बायल चेडून इतलो फोर्स केलो तेन्ना मात्र तो गेल्लो दॅट इज द ग्रेटनेस ऑफ सुदामा संतुष्ट येन केनचित मागीर अनिकेत स्थिरमती स्थिर असं एकदम स्थिरमती असं आणि भक्तिमाम मे प्रिया प्रिया सकड क्वालिटीज देवान सांगला आणि मागीर नेक्स्ट स्लाइडान तू आम्ही डिस्क्राइब केला या 20 क्वालिटीज आम्ही 3 तू स्लाइडान तू आम्ही हे केला फर्स्ट एटीट्यूड टुवर्ड्स अवर सेल्फ आमगेल खातीर आमी खंयची क्वालिटी वयर फोकस करता ऑनर डिसऑनर दूर रावता फेम आणि इनफेमान तू दूर रावता मागीर फ्रीडम फ्रॉम अहंकार दूर आसका आसक्ती दूर आसका अहंकार इगो प्रोप्रायटरशिप ताजून दूर आसका तर हे इम्पॉर्टंट सेकंड स्लाइड नेक्स्ट स्लाइडान तू डीलिंग विथ अदर्स आमी लोकां वांगडा डील करता ती तेन्ना आमी कशी आसका नॉन एंगेज आसका फ्रेंड टू ऑल आम्ही लोकांकडून फ्रेंडशिप आसता आमकां पळोवन लोकांक कष्ट जावचे नजर और आम्ही दुसरा कष्ट दिवचे नजर नेवर डिस्टर्ब बाय एनीबडी इक्वल टू बोथ फ्रेंड्स एंड एनिमीज फ्री फ्रॉम कंटॅमिनेटिंग असोसिएशन ओनली स्पीक अबाउट गॉड हे सगळं डीलिंग विथ अदर्स थर्ड नेक्स्ट स्लाइड रिएक्शन टू द इव्हेंट ऑफ वर्ल्ड आमगेल जीवनान तू अशी परिस्थितीन तू आम्ही कसं करता सेल्फ कंट्रोल करता वाईट परिस्थितीन तू हे नॉर्मल आसका चड आमी दुःख करचा नजर न शोचती नाका चड आमी लॅमेंटेशन करचा नजर मागीर सॅटिस्फॅक्शन आसका इक्विपॉइज आसका हे सगळं आमी ऑलरेडी डिस्कस केला जे लाईक परिस्थितीन गुड बॅड सकडान तू देवाल परिस्थिती देवालाय देवान केला देवान बरें केला म्हणले लास्ट फोर्थ डीलिंग विथ द लॉर्ड डीलिंग विथ द लॉर्ड जेन्ना आमी देवा वाटू डीलिंग करता ती तर आमी कशी करता ही इज ऑलवेज एंगेज इन भक्ती देवान आमकां कसं जावं म्हणला यज्ञात्मा दृढ निश्चया मयी अर्पित मनोबुद्धी देव म्हणता मेगेल भक्त कसं करता एंगेज मयी अर्पित मनोबुद्धी आता हे सगळं क्वालिटीज जे आम्ही आता पळयले ते मस्तीपंत नॉन डिवोटीजान तुवें ते क्वालिटी असता मस्तीपंत नॉन डिवोटीज आमकां मेळटात आनी एकदम शांत असतात कोणाकय वायट उलयतात आनी बारी लायक उलयतात ती हंबल आसा ती इगो नासच्या पळोवन सो ऑल दीस क्वालिटीज आर इम्पॉर्टंट बट द मोस्ट इम्पॉर्टंट क्वालिटी इज दिस you should be engaged with faith and determination in bhakti yeah primary quality the second quality mayi arpito मनोबुद्धी मैले आधी नेक्स्ट स्लाइडान तो आम्ही कन्क्लूड केला इतले सगळं क्वालिटी तू दोन इम्पॉर्टंट लक्षण असं फर्स्ट अँड मोस्ट इम्पॉर्टंट लक्षण कसं स्वरूप लक्षण भक्तिमान मैली तो मनीस देवाक शरणागत आयला त्या सकडावून ओढ लक्षण भले आता आम्ही मस्तीपंतात हे इतलं सगळं क्वालिटी ऐकून तुम्ही कोणाके जज करू नका ती अरे हा मुरलीधर चरण प्रभू या क्वालिटीन तू असं मधुपती प्रभू या क्वालिटीन तू असं हागेला या क्वालिटी ना हागेला या क्वालिटी ना नंतर आगवत असला की खंयचे क्वालिटी ना आम्ही जज करचे ना ह्या क्वालिटीन आमगेल खातीर असं जरी तान तू जेन्ना आमकां अशी मना डाऊट आयलाली भक्ती विनोद ठाकूर म्हणटा दोन कॅटेगरी आसा फर्स्ट कॅटेगरी जाल्यार स्वरूप लक्षण म्हणजे
फर्स्ट कॅटेगरी कसं फर्स्ट इम्पॉर्टंट कॅटेगरी इज देवाक शरणागती आयला, देवाला भक्ती करत असतो, देवाला कधी सेव केला. दॅट इज फर्स्ट प्रायमरी कॅरेक्टर. आणि देन सेकंडरी कॅरेक्टर तो तागेली हे क्वालिटी आसा, तागेल्यान हे गुण आसा, तागेल्यान हे आसा. दॅट इज द तटस्थ लक्षण जे आम्ही हे केलं. आणि टू कन्क्लूड देव लास्ट श्लोकांत तू कसं म्हणता, ये तू धर्मामृतम इदम यथोक्तम परिउपासते श्रद्धाना मत्परमा भक्तस्ते तीव मे प्रिय. दोज हू फॉलो कोणाला इट लायक कोण क्वालिटी आसा आणि इट लायक कोण भक्ती करता सर तसं डिवोटी म्हाका मस्ती प्रिय सर. भक्तस्ते तीव मे प्रिय. तर हे फुल 12th चॅप्टर देवान फुल कंप्लीट एनालिसिस केला. एकदम क्रिस्टल क्लिअर देवान सांगला की कसं इम्पॉर्टंट आसा. भक्ती इज इम्पॉर्टंट, वाय इट इज इम्पॉर्टंट. आणि भक्ती तुमकां डायरेक्ट डिवोशनल सर्विस करचें जायना, त्याची स्टेजेस देवान सांगला. हे करचें जायना तर हे कराती, हे करचें जायना तर हे कराती, हे करचें जायना तर हे पुढे कराती. इतलें सकट सांगलं मागीर देव सांगता जो आमगेल एडवान्स डिवोटी आसा तागेलें कसं लक्षण आसा ते लक्षण सकट सांगून देवान हे 12th चॅप्टर. तर 9:30 ऑलरेडी झाला. तर खूप खूप तुमगेले आभार, धन्यवाद, थँक्यू व्हेरी मच. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की, ग्रंथराज भगवद गीता की. जय गौर. Hare Krishna Prabhu. Very like jam class can very simple manner and Prabhuji class dena sir. It is a lifetime of application actually. Yeah, I mean I can jalari it's a practical application ta amka. It takes lifetime. But jalari devotees association आती है हमका practice करू जाता मिले कोगा. मैं ये साधु संघ is the only hope. ये life आंदम का. तुमगेल असोसिएशन आशीर्वादांना एक दिवस हांवें प्रॅक्टीस करचें सुरू करता. खाली हांव लेक्चर दिले. Really one day I will try to practice. I am struggling. Pray for me. हरे कृष्ण. कोणाके ते क्वेश्चन्स असले प्रभुजी लिंगू येता. त्यामुळे क्वेश्चन्स प्रभुजी लिंगू येता. मोस्ट इम्पॉर्टंट चॅप्टर ते वन ऑफ द मोस्ट इम्पॉर्टंट चॅप्टर असतं भगवद्गीता. कोणाके ते डाऊट असलं प्लीज लिंगू येत. अनम्यूट करायचे. प्रभुजी चॅट आंदे क्वेश्चन सर रूपाली माताजी ना निगन सर. I feel Krishna's birth has multiple purpose like conserve the Mahabharata. Is it not right? रूपाली नायक आणि लाईक क्वेश्चन केला की हा कृष्ण अवताराचे पर्पज असं जशी गीतेत तू कृष्ण म्हणता परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. तर देवान सांगला येस त्याचे पर्पज असं which you are right. Well, but अजे याच पर्पज ना, that is something beyond. कंचे अवतार घेताना त्याचे एक इंटरनल पर्पज असतं आणि एक्सटर्नल पर्पज. एक्सटर्नल पर्पज कसले परित्राणाय साधूनां विनाश हे जे कंस असं विंगड विंगड राक्षस असं वध करचो. इंटरनल कसं असतं देवाले तागेल भक्ता वटू रेसिप्रोकेशन. इतलं देव हांग येऊन इतलं सकट विंगड विंगड लीला करतो असं इतलं मधुर मधुर लीलस देवाला. या जगान तू इतलं एक्स्ट्राऑर्डिनरी लीला तुम्ही खंय ऐकलं नसतात. आमगे भक्ताल कतिरी देव कसले करचो. महाभारतान तू तुमकां गोत असं देन अर्जुनान प्रतिज्ञा घेतलेले की सांजताय कोण कितें एक महारथी आशिल्लो जयद्रथ. हा जयद्रथ सांजताय जयद्रथ म्हणजे इतलं व्हड महारथी असं ताका मारणी जायली. आय विल असं म्हणतात ताका हांव उज्जान तू उडकी मारता अशी तो सांगता. तर एक्झॅक्ट सूर्यास्त ऑलमोस्ट जाल्लो असता आणि त्याच टायमान तू देव आमगेल भक्ताक ह्या करच्या खातीर परत सूर्य उदय जाता आणि तेन्ना तो जयद्रथाल वध करता. तशीची
अशी अनलिमिटेड स्टोरी असं तर दोन रिझन असं इंटरनल रिझन आणि एक्सटर्नल रिझन. इंटरनल रिझनच देवा वटू आदान प्रदान करचे देवा लीला ऐकून आम्ही प्युरिफाय करतात आणि आम्ही देवा वटू एक आदान प्रदान करतात देवा वटू एक रिलेशनशिप स्थापित करतात. म्हणून गीतेन तू 4th चॅप्टर आणि तू देव कसं म्हणता जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेति तत्त्वतः त्यक्त्वा देहम पुनर्जन्म नैति मामेति स्वर्जुनः. देव कसं म्हणतस जो मेगेल दिव्य जन्म दिव्य कर्म तो समजता तसल मनीषू मस्ती वगी मेगेल थांबाय. तर दोन्ही पर्पज असं. आय होप आय ट्राय टू आन्सर द क्वेश्चन. हरे कृष्ण. प्रभू मागे क्वेश्चन प्रभू. प्रभू आता आम्ही वर्क करताय ऑफिस आणतो नारी कंतेपणी सो इट इज नॉट एक्झॅक्टली इवन साधना भक्ती नॉट डायरेक्टली बिकॉज साधना भक्ती मला चॅन्टिंग असोसिएशन रीडिंग बुक्स टेकिंग प्रसादम त्यांना आमकां प्रिस्क्राईब केलेलं म्हणतात. तर ऑफिस वर्क करचें मतलब आमगे डे टू डे रेग्युलर एक्टिविटीज ताका मतलब लायक हाऊ डू वी कन्सिडर इट मतलब तें इट इज आय एम नॉट शुअर वॉट टू डू लायक हाऊ टू सी इट इन द राईट वे. तुम्ही ऑफिस काम आवडता तुमगे माइंड खंय असेल. कृष्ण इज टेलिंग मयि अर्पितो मनोबुद्धी. तुम्ही काम करता सती देयर टू इम्पॉर्टंट थिंग्स. ट्राय टू गिव युअर माइंड मयि अर्पितो मनोबुद्धी. सेकंड कसले डू इट फॉर मी. कृष्ण 8th चॅप्टर तू अर्जुना सांगता कसले यू फाईट फॉर मी. तात हे तुम्ही सकड करतास but at the end what is your focus so that while working at the end whatever money I get whatever income I get I can use it for my bhakti my life and my service to Krishna. Then that is bhakti. No problem. Yes bro. Second thing bro, association like outside people like that is also I feel like it is difficult dealing with outside people. Like how to do like what is the right way like to deal with outside people because we have to as grastas we have to deal. So as when we are practicing devotional service and we are dealing with outside people what is the like do's and don'ts basically because in outside world it is easy to degrade. Maintain purity is very difficult also. So kasi prabhu like how can we practically associate which is needful. जितले काम असते तितले association घेवचे. आणि second point is give association don't take association. Simply by going and meeting your office colleagues you are not taking their association but you should try to give their association. Tugel thoughts tugel understanding tugel perspective of life ते तांक सांगल्याली you are giving association. Let's not take from there. तांगेल कसं अंडरस्टँडिंग असतं तांक कसं आवडता तांक हे आवडतं तांक हे आवडतं. Let's not take. Prabhupada used to tell give association. आता लोकल ट्रेन आणि तू आम्ही वत्ता ती I don't know how many of you have traveled in local train. एक कंपार्टमेंट आणि तू 500 लोक असती. So are you taking association of them? No. You are taking very close association. You are like this. The closest association. But you are not bothered. भाड़ में गया ये आदमी. मेरा स्टेशन जब आएगा मैं उतर जाऊंगा. So you are not taking their association. But when you are interested in somebody, we try to talk, we try to understand, try to share. Then it is we are trying to take association. So this is my humble understanding. Hare Krishna. Thank you. Thank you, bro. Thank you for clarifying. That means goals should be clear. When you go outside, the goal should be clear. Then everything will work, fit in place. We can try as much as you can. मस्ती पण आम्ही अशी ऑफिसात तू काम करता अशी फॅनेटिक जाऊचे नसो. बी नॉर्मल. तसं कसं मेगेल काम असं जितले काम असते तितले करचे. And of course, dealing with outside world,
outside people थोड़ा अशी असतो, but that is part of life. Yes, bro. Thank you, Broji. Thank you so much. हरे कृष्णा. वेगळं कोणाके क्वेश्चन असल्यार निघूया येता नाल्यार आमकां ही सेशन एंड करूं येता. येस प्रभू, तो क्वेश्चन कोणाना आमसोता. प्रभुजी तोल्ली आमी नरसिंहार्तीनाची सेशन एंड करूं. नमस्ते नरसिंहाय, नमस्ते नरसिंहाय, प्रह्लादलाददायिने, प्रह्लादलाददायिने, हिरण्यकशिपोर्वक्ष्णः, हिरण्यकशिपोर्वक्षः, शीलटङ्कानखलये, शीलटङ्कानखलये, इतो नरसिंहा परतो नरसिंहा, इतो नरसिंहा परतो नरसिंहा, यतो यतो यामि ततो नरसिंहा, यतो यतो यामि ततो नरसिंहा, बहे नरसिंहा हृदये नरसिंहा, बहे नरसिंहा हृदये नरसिंहा, नरसिंहमदिं शरणं प्रपद्ये, नरसिंहमदिं शरणं प्रपद्ये, तव करकमलवरेणाखाम् अद्भुतशृङ्गाम् ललिता हिरण्यकशिपु तनु भृङ्गां केशवधृता नरहरिरूपा, जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, जय केशवधृता नरहरिरूपा, जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, जय केशवधृता नरहरिरूपा, जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, जय लक्ष्मी नरसिंह जय अनंत देव, लक्ष्मी नरसिंह जय अनंत देव, जय प्रह्लाद महाराज भक्त प्रह्लाद, प्रह्लाद महाराज जय भक्त प्रह्लाद, जय नर हरि, जय नर हरि, जय नर हरि, जय नर हरि, जय भक्त प्रह्लाद, भक्त प्रह्लाद, भक्त प्रह्लाद, जय भक्त प्रह्लाद. समस्त भक्त विघ्नविनाश लक्ष्मी नरसिंहदेव भगवान की जय. भक्तराज भक्त प्रह्लाद महाराज की निताई गौर प्रेमानंदी. हरि बोल. Thank you, very nice Narasimharthi. Haridarshan Prabhu, thank you so much. very much प्रभुजी. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की ग्रेस अनंत राघव प्रभु जी की जय. सोरना जय साधना स्वामी महाराज की जय प्रभुपाद की जय जय. जय. थैंक यू प्रभु जी. तुमगल पूरा Thank you. परमिशन आ रही आज सेशन में वाइंड अप करता है. Thank you, bro. Hare Krishna.